स्वराज किचन रेसिपी मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण बनवतोय एक हेल्दी ऑमलेट। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। ऑमलेट साठी इथे 4 अंडी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा, स्प्रिंग ऑनियन बारीक चिरलेला, कॅबेज बारीक चिरलेला, कॅप्सिकम, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, कोथिंबीर व एक गाजर किसून घेतलेला आहे, हळद व चवीपुरतं मीठ। यात तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ॲड करू शकतात। या ऑमलेटसाठी मी इकडे 3 ते 4 अंड्याचा वापर करणार आहे। एक अंडा मी फोडून आता या भांड्यात घालणार आहे। अंड्याचा जो आतील भाग आपण इकडे काढून घेतलेला आहे तो आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे। व्यवस्थित आपल्याला हा एकजीव करून घ्यायचा आहे। आता याच्यात चवीपुरतं मीठ व हळद मी घालून घेते। तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट पण घालू शकता, पण मी इकडे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे म्हणून मी लाल तिखटचा वापर नाही करत। आता आपल्याला 1 बाय 1 सगळ्या भाज्या याच्यात घालून घ्यायच्या आहे। ज्या लोकांना भाजी खायला आवडत नाही त्या लोकांसाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे। याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या घालू शकतात व आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। व्यवस्थित हे सगळं फेटून घ्यायचं आहे। गॅसवर मी तवा गरम करत ठेवलेला आहे। तवा गरम झाला की याच्यात मी आता 1 चमचाभर तेल घालून घेते। तेल आपल्याला तवावर पसरून घ्यायचं आहे सो दॅट आपलं ऑमलेट खाली जळणार नाही। आपल्याला ऑमलेट आता तव्यावर घालून घ्यायचं आहे व ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे। तसेच हे ऑमलेट मध्यम आचेवर आपल्याला कव्हर करून 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। 2 मिनिटं झालेली आहे। आता हे ऑमलेट आपण परतून घेतोय। परतून ऑमलेट आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचं आहे। हे मी इकडे 1 मिनिट भाजून घेतलेलं आहे। आपलं ऑमलेट आता तयार आहे। मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते। अशीच मी अजून 1-2 ऑमलेट करून घेते। तुम्ही पाहू शकता इकडे मस्त गोलाकार स्पॉन्जी असं आपलं ऑमलेट तयार आहे। असं हे ऑमलेट तुम्ही कधीही बनवू शकता। ब्रेकफास्टला, लंच, डिनर, टिफिनला कधी पण तुम्ही हे बनवू शकता। खूप पोषक असं हे ऑमलेट बनतं। तेव्हा असं हे ऑमलेट नक्की करून पहा। आवडलं असल्यास कमेंट करून कळवा। सर्वात महत्त्वाचं बेल आयकॉनवर क्लिक करून स्वराज किचन रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।